नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। राज्यातील मत्स्यखाद्य उत्पादकांना मिळणार दिलासा। महायुती सरकार तुपाशी, कंत्राटदार उपाशी। आणि कुलगुरू डॉक्टर संजय भावे बनले कर्नल कमांडर। आता पाहूया सविस्तर बातम्या। स्वर्गीय विकास सावंत यांनी जीवनाच्या वाटचालीत बहुआयामी अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला। तो पावलोपावली जाणवत राहील। त्यांनी 35 वर्ष शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून केलेल्या कामामुळे आरपीडीसह सर्व शैक्षणिक संकुल उंच स्थानावर नेऊन ठेवलाय। त्यांचा आदर्श नेहमीच राहील अशा शब्दात शिक्षण प्रसारक मंडळ संचालक पदाधिकाऱ्यांसह सर्व शाळांचे शिक्षक कर्मचाऱ्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली। शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत यांना विविध शैक्षणिक संस्थांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती। यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव व्ही नाईक, खजिनदार सीएल नाईक, संचालक अमोल सावंत, प्राध्यापक सतीश बागवे, संदीप राणे, सीताराम गावडे, ॲडव्होकेट शामराव सावंत, वासुदेव शिरोडकर, चंद्रकांत सावंत, प्राध्यापक गिरीधर परांजपे, सोनाली सावंत, डॉक्टर अशोक सुर्वे, लव गावडे, राजेंद्र म्हापसेकर, संदीप राणे, नारायण देवरकर, चमू सावंत, वसुधा मुळी आदींसह मान्यवर उपस्थित होते। यावेळी 90 सालामध्ये त्यांनी संस्थेचा भाग स्वीकारला। तर तुम्ही या शाळेमध्ये संस्थेमध्ये असलेले आजच्या संस्थेचे विद्यमान खजिनदार सीएल नाईक साहेब ज्येष्ठ, या शाळेचे माजी शिक्षक काही जण त्या काही नाही आहे, त्यामध्ये सीएल नाईक सर आहे। त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे। परंतु माझ्या या संस्थेमध्ये त्याच्यात त्यांना एक वाक्य मिळालं होतं की ही संस्था एक शैक्षणिक संकुल करा। हे त्यामधल्या जुन्या सभासदांचं एक स्वप्न, आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण चळवळीने काम करावं असा त्यांचा मानस होता। आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्या जगाचा निरोप घेण्यापूर्वी 4 दिवस अगोदर आमच्या शाळेमध्ये जे ठाकूर मॅडम आहेत त्यांना माहिती आहे, जीबी नाईक त्या संदर्भात एक मीटिंग आयोजित झाली। त्याच्यानंतर शिक्षण मंडळाच्या संदर्भात काही, लाकडीच्या संदर्भात, सोडाच्या संदर्भात काही चर्चा झाली। सगळं म्हणाले आता मी अगदी ठणठणीत आहे सर, आपण ही शिल्लक कामं आहेत ती पूर्ण करून टाकू असा आत्मविश्वास त्यावेळी त्यांनी जाहीर केला। एक असं म्हणतात कोणाच्याही बद्दल मतभेद असतील, परंतु मनभेद मात्र असता कामा नये अशा प्रकारची ठाम भूमिका त्यांची होती। आणि ही ठाम भूमिका घेऊनच त्यांनी आपल्या जीवनामध्ये कार्य केलं, आणि म्हणून त्यांना यश मिळालं। गावागावात जेव्हा ते जायचे तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांची नावं घेऊन त्याला हात मारायचे, एवढी त्यांची स्मरणशक्ती होती। आपल्याकडे आलेल्या कोणालाही ते नाराज करून कधी पाठवलं। सभेमध्ये जेव्हा विषय चर्चा व्हायची तेव्हा सगळेजण आपली भूमिका मांडायचे, साहेब आपली भूमिका मांडायचे, पण ती भूमिका इतकी पुराणीशी सिद्ध करून ते द्यायचे की हे असं आहे तुम्हाला करायचं। आणि मग ठरवलं की आपण नर्सरीकडे जाऊन भूमिका मांडूया। पहिल्यांदा
खंबीरपणे बोलणारे किंवा भूमिका मांडणारे आजही ते सगळ्या सभामध्ये भूमिका मांडतच असतात. तसे निर्णय ज्येष्ठ त्यांनी ही भूमिका सांगितली नाही. सुरुवातीला ते या गोष्टीला अध्यक्षपद स्वीकारायचे तयारी नव्हते, परंतु मग माझ्या पाठीमागे एवढा अनुभवाचा पाठबळ असताना, हे सगळे सहकारी माझ्या बरोबर असताना बघूया विभागीय आव्हान विभागीय अशा पद्धतीने त्यांनी या संस्थेचं अध्यक्षपद 90 साली स्वीकारलं. 90 ते 35 पर्यंत त्यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये तो या शाळेमध्ये बदल घडून आणला. कुटुंब प्रमुखाचा मान सन्मान त्याने प्राप्त केला. रिस्पेक्ट इज नॉट डिमांडेड बट कमांडेड असं जेव्हा म्हणतो, त्या सगळ्यांनीच त्यांना तो मान मिळवून दिला असं म्हटलं तर वापर करू नये. अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर त्यांनी संस्थेच्या त्यावेळेच्या स्वतःही उभारली. त्या सर्व जाणत्या सभासदांनी शाळेची संस्थेची ध्येयधोरणं काय आहे त्याचा उल्लेख त्यांनी आपल्या इतिवृत्तामध्ये, आपल्या प्रोसिडिंगमध्ये देऊन ठेवलेलं सगळी जुनी इतिवृत्त संस्थेच्या कपाटातून त्यांनी काढली, वाचली, अभ्यास केला. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की या संस्थेमध्ये मला जर काम करायचं असेल तर ही ध्येय धोरणं घेऊनच मला पुढे जावं लागेल. माझ्या पाठीशी मोठं पाठबळ आहे. आणि मग त्यांनी कौशल्याने या शाळेचा, या संस्थेचा भार उचलायला सुरुवात केली. त्यावेळी शिक्षकांना वेगाने पूर्णपणे पगार मिळायचा. नमस्कार. संविधानिक हितकारिणी महासंघ सिंधूच्या वतीनं शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 2 ते 6 या वेळेत जिल्हा नियोजन समिती सभागृह सिंधुदुर्गनगरी ओरस येथे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली समाज समस्या आणि तक्रार निवारण मेळावा अनुसूचित जातीतील लोकांसाठी खास आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व अनुसूचित जातीच्या लोकांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी आज या निमित्ताने करत आहे. कारण असा मेळावा, तक्रार निवारण मेळावा महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत तरी आठवण नाही की एका समाजासाठी कुठे झाले नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच आणि महाराष्ट्रात सुद्धा प्रथमच म्हटलं तर वावगं नाही, कारण एका समाजासाठी राज्याचे मंत्री महोदय आणि आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी खास वेळ आमच्यासाठी दिलेला आहे. म्हणून मी साहेबांचं माझ्या सर्व महासंघाच्या वतीनं आणि जिल्ह्यातील सर्व अनुसूचित जाती बांधवांच्या वतीने, त्यांच्या व्यक्तिशः त्यांच्या वतीनं मी आभार मानतो. या तक्रार निवारण मेळाव्यामध्ये उद्या समाजातील जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांची लेखी निवेदनं स्वीकारली जाणार आहेत. तशा प्रकारचं नियोजन प्रशासन तिथे करते. कारण साहेबांनी सर्व प्रशासनात तशा प्रकारचे निर्देश आणि आदेश दिलेले आहेत की सर्व तिथं अधिकारी असतील आणि त्या अधिकाऱ्यांच्या उपस्थित जे जे काही प्रश्न म्हणून उपस्थित होतील आमच्या समाजातील त्या प्रश्नांचं तिथं निराकरण होईल, निवारण होईल आणि जे प्रश्न सुटणे असतील ते तात्काळ तिथं निर्णय होईल. प्रामुख्याने बैसवणारे प्रश्न म्हणजे आहेत प्रश्न विकासाच्या प्रक्रियेमध्ये हा आमचा समाज येतोय, पण ज्या गतीने प्रश्न सुटायला पाहिजे होते ते प्रशासनाकडून सुटत नाही. त्याच्यामुळे उद्याच्या मेळाव्यामध्ये आम्हाला त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. कारण हा म्हणजे अशी म्हणजे एक म्हणजे शब्दात व्यक्त करू की कशा प्रकारे प्रशासन आणि साहेबांचे व्यक्त करावे. या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जाणणारे आमचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये स्मशानभूमीचा विषय, स्मशानभूमी जाणारा रस्ता, स्मशानभूमी काही ज्या आमच्या बौद्ध वस्त्या आहेत, हरिजन वस्त्या आहेत, चर्मकार वस्त्या असतील त्यांच्या नावे आधी स्मशानभूमी नसतात. काही लोकांच्या समाजासाठी असतात परंतु आपल्या समाजासाठी नसतात. मग त्याच्यामुळे आमच्या लोकांना अनेक वेळा संघर्ष करावा लागतो. दप्तरी आमचे प्रस्ताव तसेच पडून राहतात. परंतु उद्या यावर निश्चितपणे तोडगा काढला जाणार आहे. जे प्रश्न सुटतील त्यावर निश्चित त्याच्यावर निर्णय घेईल.
दुसरा प्रश्न येतो तो आम्हाला जात पडताळणी जातीच्या दाखल्या संदर्भात 1950 पूर्वीची जो अट आहे ती अट ती परिपूर्ण करताना अगदी दमछाक होते आणि अनेक लोक त्याच्या प्रकारे त्याच्यापासून वंचित राहतात आणि अन्याय होतो. हाही मुद्दा आम्ही तिथे प्रकर्षाने साहेबांच्या निर्देशात आणू आणि सगळ्यात महत्वाचा म्हणून आज देश महासत्तेकडे जातोय. शासनाने जी आर काढलाय की ज्या रस्त्यांची नावं असतील, शाळेंची नावं असतील, आमच्या बौद्ध वस्त्यांची नावं असतील, चर्मकार वस्त्यांची नावं असतील, जी जातीवाचे उल्लेख नाव आहे जातीवाचे उल्लेख केले तर ते सुद्धा बदल करण्याचा ग्रामपंचायतीकडून आमच्या लोकांनी पाठपुरावा करून प्रस्ताव तसे जिल्हा परिषदेकडे आले, जिल्हा परिषदेने आयुक्तांकडे पाठवले, पण तिथून पुढे काही अंमलबजावणी झाल्याचे पाहावंच मिळाले. हाही मुद्दा साहेबांच्या निदर्शनावर याच्यावर सुद्धा साहेब नक्की आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला आशा वाटते. त्याच्यानंतर आम्हाला भेडसावणारे बाकी विषय ते शाळांची वगैरे नाव आहेत ती सुद्धा काही जाती त्या तो सुद्धा आम्ही बदल करण्यासंदर्भात तिथं लेखी निर्णय देणार. सांगण्याचा उद्देश हा एकच आहे की हे हा जो विचार मंच आहे या विचार मंचावर साहेबांच्या उपस्थितीत सर्व प्रश्न ते समजून घेतले. 8ही तालुक्यांचं नियोजन केलेलं आहे, तिथं निवेदन घेतलं, आमच्या महासंघाकडे निवेदन येईल, प्रशासनाकडे आणि आदरणीय पालकमंत्री महोदय साहेबांकडे सुद्धा ते निवेदन दिले जाणार आहे. कारण आमच्यासाठी उद्याचं म्हणजे सुवर्ण योग आहे. मी तुम्हाला सांगतो या मीडियाच्या माध्यमातून सुवर्ण योग आहे. असा योगायोग कधी येत नाही. सर्वांसाठी जनरल एक दरबार भरवला जातो, जनता दरबार, परंतु उद्या आमच्यासाठी खास बौद्धांसाठी हा जनता दरबार होत आहे. याचं आम्ही सर्व स्तरातून स्वागत करतो. मुळात आमचा संघर्ष करण्यातच वेळ वाया गेलेला आमच्या लोकांचा बऱ्याच वेळा आणि सगळेच आमची बुद्धिजीव, आमचा समाज हा बुद्धिजीव म्हणून ओळखला जातो, पण आम्ही आमच्या एका न्याय हक्कासाठी बऱ्याच वेळा संघर्ष करतो. परंतु आता संघर्ष न करता जिथं आवश्यक असेल, गरज असेल तिथं आम्ही सर्वजण मिळून संघर्ष निश्चितच करू. कारण संघर्ष आमच्या पालखीचाच पुजवा आहे अशा प्रकारे आम्ही नेहमी बोलतो. परंतु आता पालकमंत्री साहेब असल्या कारणानं आमच्या समाजामध्ये आशा निर्माण झाली की साहेबांच्या जर आम्ही दरबारात हे प्रश्न घेऊन गेलो आणि त्याच्यावर संवाद साधला, नुसता संवादच नाही तर सुसंवाद आम्ही महासंघाच्या वतीने जर साहेबांशी केला तर निश्चितपणे आमचे प्रश्न सुटतील. अशा प्रकारच्या आमच्या सगळ्यांच्या जिल्हावासियांच्या मनामध्ये आशा निर्माण झाली आणि मला अगदी खात्री आहे की आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब हे प्रश्न आमचे समजून घेतील आणि जे प्रश्न सुटतील ते तात्काळ सोडवतील आणि इतर प्रश्नांचं आम्ही प्रशासन साहेबांच्या माध्यमातून सरकारकडचा पाठपुरावा करू आणि जिल्हावासियांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्यासाठी साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या महासंघाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहोत. तोडामार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस 27 जुलैला विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांनी दिली. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. तो साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रविवारी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचा जन्मदिवस आहे. त्या दिवशी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये बरेचसे असे कार्यक्रम घेण्याचे प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. त्याचाच आढावा घेण्यासाठी माझ्यासमोर विधानसभा प्रमुख सन्माननीय शोभीराव, माजी जिल्हा कोल्हापूर रमेशजी गावकर, तालुका प्रमुख संजयजी गवस आणि सर्वजण या ठिकाणी आहोत आणि विविध असे भरगच्च असे कार्यक्रम दोडामार्गमध्ये ठरवलेले आहेत. त्या दिवशी नागनाथ मंदिरामध्ये साहेबांना सुगंध साहित्य मिळो यासाठी त्या ठिकाणी दगडोत्तर करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खत वाटप करण्यात येईल. छोट्या मुलांना गोड खाऊ दिलं जाणार. त्याचबरोबर इतर अनेक गोष्टी या ठिकाणी आम्ही पुरवलेल्या आहेत. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा सर्व भरगच्च कार्यक्रमामध्ये सावंतवाडी विधानसभामधील सर्व शिवसैनिकांनी समाविष्ट व्हावं. त्याचबरोबर ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, गुणगौरव आणि त्यांचे आशीर्वादसुद्धा आम्ही घेणार आहोत. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. गेली अनेक वर्ष रस्ता होण्याची वाट पाहणाऱ्या दहिबाव वाघबीळ भागातील नागरिकांना राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वाची चुणूक अनुभवता आली. मंत्री राणे यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या एका रस्त्याच्या मागणीची तात्काळ दखल घेत त्यांनी कोणतीही शासकीय निधीची वाट न पाहता अथवा शासकीय सोपस्कारातून न जाता
दहिबाव वाघबीळ भागातील नागरिकांसाठी रस्त्याची निर्मिती करून दिली। पालकमंत्र्यांच्या कर्तव्य दक्षतेबद्दल तेथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय। आडारीवाडी येथील पंतप्रधान ग्रामसडक योजनेचा रस्ता पूर्णतः खराब झालाय। पावसात या रस्त्याला भगदाड पडलं। अपघातास निमंत्रण देणारे हे भगदाड ग्रामस्थांनी श्रमदानातून बुजवलंय। पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून आडारीवाडी जाण्यासाठी रस्ता करण्यात आला होता। या रस्त्याला 10 वर्ष होत आली असून रस्त्यावर खड्डे पडले। या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नदी आहे, त्यामुळे रस्ता खाली बसतोय। रस्त्याच्या सुरुवातीलाच असणाऱ्या मोरीच्या ठिकाणी भलं मोठं भगदाड पडलं होतं। रस्ता खचण्याची भीती आहे। आधीच संपूर्ण रस्ता खराब, त्यात हे भगदाड पडल्यानं अपघातास निमंत्रण देत होतं। अखेर ग्रामस्थांनीच हे भगदाड दगड, माती आणि खडीच्या सहाय्यानं बुजवलं। नदीतून हा रस्ता गेलेला असल्यानं रस्त्याची उंची वाढवणं, रस्त्याच्या सुरुवातीला अजून एक मोरी वाढवून रस्ता रुंद करणं, तसेच लवकरात लवकर रस्ता डांबरीकरण करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे। संरक्षण मंत्रालयानं दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना कर्नल कमांडंट हे मानद पद झालेल्या कार्यक्रमात बहाल केलाय। एनसीसीचे ग्रुप कमांडर ब्रिगेडियर RK पैठणकर आणि कराड येथील एनसीसीचे कमांडिंग ऑफिसर सत्यशील बाबर यांनी या पदाच्या फिती डॉक्टर भावे यांच्या सैनिकी गणवेशाच्या शोल्डरवर लावल्या। या कार्यक्रमाला चिपळूणचे आमदार शेखर निकम, दापोली अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर सावर्डेकर, सर्व संचालक अधिकारी यावेळी उपस्थित होते। कोकण कृषी विद्यापीठाच्या सेवेत दाखल झाल्यावर डॉक्टर संजय भावे यांनी 7 वर्ष एनसीसीचे सहयोगी राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी यापदी काम केलं होतं। तसेच कोकण कृषी विद्यापीठ इथं राष्ट्रीय छात्र सेनेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील यासाठी पुढाकार घेतला। त्यांच्या कार्याची दखल देशाच्या संरक्षण मंत्रालयाने घेऊन त्यांना जोपर्यंत ते विद्यापीठाच्या कुलगुरू पदावर कार्यरत असतील तोपर्यंत त्यांना मानद कर्नल कमांडंट हे पद बहाल केलंय। डॉक्टर संजय भावे यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते। राज्यातील मत्स्य व्यवसायासाठी लागणारे मत्स्य खाद्य सध्याच्या घडीला राज्याबाहेरून आयात करण्यात येतं। त्यामुळे राज्यातील मत्स्यखाद्य उत्पादकांवर अन्याय होऊन त्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय। ही बाब लक्षात घेऊन स्थानिक उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गुणवत्तेवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी मत्स्यखाद्य खरेदी संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाकडून नवीन मार्गदर्शक सूचनांचं परिपत्रक काढण्यात आलंय, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी दिली आहे। आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या माध्यमातून 24/7/2025 ला हे परिपत्रक आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असं परिपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे। मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मत्स्य खाद्य फिश मिल ज्याला आपण म्हणतो, आपण उदाहरण कुठल्याही तलावामध्ये बटुकली मासे सोडले त्यांना लागणारं जे खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये राज्याबाहेरील काही कंपन्यांकडून आजच्या घडीला आयात केलं जात होतं। उदाहरण आंध्र प्रदेश असो, उदाहरण बेंगाल असो, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आयात केलं जात होतं। त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये असलेले जे
मत्स्य खाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, ज्या महाराष्ट्राच्या पातळीवर काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, त्यांच्यावर अन्यायही व्हायचा. त्यांच्या जो उत्पादन होतं ते उत्पादन केल्यानंतर पण त्याला चांगल्या पद्धतीने गिराईक किंवा चांगल्या पद्धतीने विकले जात नव्हतं. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या अशा ज्या कंपन्या होत्या त्यांना कधी कधी उपासमारीची वेळ असो किंवा मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात जायचे. आमच्या ह्या एका परिपत्रकामुळे आता महाराष्ट्रातल्या असलेल्या ह्या ज्या मत्स्य खाद्य सप्लाय करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, जे उद्योग आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दालनं उघडे होतील. खऱ्या अर्थाने त्यांना ताकद उभी राहील. ज्यांना कोणाला मत्स्य खाद्य घ्यायचं आहे त्यांचं पहिलं प्राधान्य ह्या महाराष्ट्राच्या कंपन्या असतील. आणि म्हणून ह्या पद्धतीच्या परिपत्रकामुळे एका बाजूला आमच्या स्थानिक मत्स्य खाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचा फायदा होणारच, रोजगाराचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. कारण का त्यामुळे आता महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात अशा कंपन्या निर्माण होण्याची सुरुवात होईल, त्यांना चालना भेटेल. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या भेटतील. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्या बाहेरच्या कंपन्याची जी एक मोठी लॉबी होती, त्या लॉबीमुळे स्थानिक लोकांना न्याय भेटायचं नाही. महाराष्ट्रातल्या त्याही गोष्टी आता ह्या निमित्ताने बंद पडतील. त्याला म्हणजे नियंत्रण आणलं जाईल. आणि ह्या एका परिपत्रकामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मच्छीमार बांधवांना फायदाही होईल आणि त्यांच्या उत्पादनामध्ये फरकही होईल. अशा पद्धतीचं परिपत्रक आमच्या मत्स्य खात्याने जे काढलं होतं ते आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत ही माहिती जावी या दृष्टिकोनातून आजचा ही पत्रकार परिषद मी बोलवलेली होती. जोपर्यंत रिक्त पदांवर शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत कंत्राटी शिक्षक म्हणून स्थानिक बीएड रोजगारांना सामावून घ्यावं, जेणेकरून जिल्ह्यातील कोणत्याही शाळेत रिक्त पदांमुळे अडचण निर्माण होणार नाही असं सांगतानाच त्यासाठी मूळ शासन निर्णयात काही बदल करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांची भेट घेऊन विनंती करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी सांगितलंय. केसरकर साहेबांनी काढलेला 2023चा GR हा पुनरुज्जीवित करावा आणि त्याही पुढे जाऊन 2023चा GR 23 सप्टेंबर 23 सप्टेंबर 2024चा 2024चा GR पुनरुज्जीवित करावा. त्याही पुढे जाऊन आम्ही मानतोय की जो पहिला GR निघाला शासनाचा 15 मार्च 2024चा, ज्यामध्ये कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणी निवृत्त शिक्षक घेण्यात यावं, या मूळ GR मध्ये शुद्धीपत्रकाद्वारे बदल करून निवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांना सामावून घेण्याबाबत निर्णय व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. उद्या सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन, अर्थात माझ्या समोर ते बेरोजगार संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा असतील, आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की या बेरोजगारांना न्याय देतानाच जिल्ह्यातील रिक्त पदामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये जी अडचण निर्माण होणार आहे ती प्रामुख्याने सोडवली पाहिजे. याच्यात प्रमुख भाग असा आहे, कमी पटसंख्या हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांना सातत्याने भेडसावणारा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्त पद अन्य जिल्ह्यात दिसत नाही.
कारण आमच्या जिल्ह्यात बाहेरून येणाऱ्या शिक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि हे बाहेर आलेले शिक्षक दरवर्षी मोठ्या प्रमाणातच पुन्हा आपल्या जिल्ह्याकडे जाण्याचं काम करतात. आणि त्यामुळे माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती करणार आहोत की या दोन जिल्ह्याचा विचार करता, कारण एक तर डोंगराळ भाग आहे, अतिदुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी निवृत्त शिक्षक कसे काम करतील, त्याच्याऐवजी या डीएड बीएड अर्धधारक बेरोजगारांना सामावून घेण्याचं काम केलं तर गेली कित्येक वर्ष बेरोजगारीच्या खाईत असणारी ही मंडळी थोडासं अर्थार्जन करू शकतील. त्याही पेक्षा त्यांना त्यांचा ज्ञान बीएड म्हणून ज्यांनी काही ज्ञान घेतलं ते ज्ञानातून मुलांना शिकवण्याचं त्यांनाही भाग्य लाभेल. इथं जागी तरी नोकरीत सामावून घ्यावं. याबाबत वारंवार त्यांनी आंदोलन केल्यानंतर आम्ही नियोजन मंडळाच्या सभेमध्ये त्याबाबत आक्रमक झाल्यानंतर तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी या शिक्षकांना सामावून घेण्याबाबतचा 2023चा GR काढला होता, परंतु त्यातील काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देता आली नाही. त्याऐवजी शासनाच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक निवृत्त शिक्षक म्हणून कंत्राटी पद्धतीने देण्याचा GR निघालेला होता. त्यावेळी सुद्धा जिल्ह्यात 400 पेक्षा जास्त पद रिक्त असताना फक्त 55 शिक्षकांनी प्रतिसाद दिलेला होता. त्यानंतर शासनानं जानेवारी 2025 मध्ये नियमित भरती केली जाईल असं कळविल्यामुळे हाही GR मागे पडला. परंतु आज शाळा सुरू होऊन 1 महिन्यापेक्षा जास्त काळ गेलेला आहे. जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर मराठी शिकवणारे उपशिक्षक यांची 355 पद रिक्त आहेत, तर उर्दू शाळांमधील 9 पद रिक्त आहेत आणि ही भरण्यासाठी कोणतीही कारवाई जिल्हा परिषद प्रशासन करत नाही. आम्हाला वाटलं होतं कदाचित ही शासनानं दिलेल्या आदेशाप्रमाणे ही मंडळी वागतात, परंतु आमची जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या बाबतीत मात्र सातत्यानं कासव गतीनंच काम करतं याची प्रचिती सातत्याने येते. कारण 3/7/2025 रोजी सांगली जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदांवर निवृत्त शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने सामावून घेण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यामुळे आमच्या जिल्हा परिषदेने तशी कार्यवाही सुरू करावी अशी आमची मागणी आहेच. परंतु त्यातही निवृत्त शिक्षकांचा प्रतिसाद मिळत नाही याचा विचार करता मागणी असेल की जोपर्यंत रिक्त पदावर शिक्षक नियुक्त होत नाही तोपर्यंत कंत्राटी
शिक्षकाला त्या ठिकाणी ठेवण्यात यावं की जेणेकरून सातत्यपूर्व ही प्रक्रिया सुरू राहील. कोणत्याही शाळेत रिक्त पदामुळे अडचण निर्माण होणार नाही आणि त्यामुळे आवश्यक असलेले मूळ शासन निर्णयातील काही बदल करण्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत. त्याचप्रमाणे यापूर्वीचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत. आमदार निलेश राणे यांची सुद्धा भेट घेणार आहोत की या जिल्ह्याचा हा प्रश्न जो सातत्याने उद्भवणार आहे तो या जियाच्या माध्यमातून शुद्धीकरण करून सोडवावा. जर सांगली जिल्हा परिषद अशा प्रकारची कारवाई करत असेल तर आपली जिल्हा परिषद मागे का राहते याचाही विचार या ठिकाणी झाला पाहिजे. विद्यार्थी विद्यार्थिनींची शैक्षणिक गैरसोय टाळून त्यांना सुलभ प्रवास करता यावा या उद्देशाने सुकळवाड येथील जयवंती बाबू फाउंडेशन संचलित MITM इंजिनिअरिंग कॉलेजच्या वतीने मालवण नंतर आता कुडाळ तालुक्यातूनही थेट बससेवा सुरू करण्यात आली आहे. या बस सेवेचा शुभारंभ शुक्रवारी संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. ओरोस रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या सुकळवाड येथील MITM इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जिल्ह्यातील विद्यार्थी मोठ्या संख्येने शिक्षण घेतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शासनाच्या निकषाप्रमाणे शैक्षणिक शुल्कात सवलत दिली जात असून विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिले जाते. इथं शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना ST प्रवासात होणारी अडचण लक्षात घेऊन कॉलेजच्या वतीने काही दिवसांपूर्वी मालवण ते कॉलेज पर्यंत बस सेवा सुरू करण्यात आली होती. त्यानंतर कुडाळ तालुक्यातूनही बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या बस सेवेचा शुभारंभ शुक्रवारी संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, बाबा कुमठेकर, मोहन कुबल, देवेंद्र धोण, निखिल तेंडुलकर, निलेश वेंगुर्लेकर, भाग्यलक्ष्मी नाईक, भिकाजी जाधव उपस्थित होते. जिल्ह्यातील अन्य भागातून देखील विद्यार्थ्यांसाठी आवश्यकता भासल्यास अशा प्रकारे बस सेवा सुरू करणार असल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कदम यांनी दिली आहे. साधारणतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ ते ओरस ही बस सेवा चालू करण्यामागचा एक आमचा शुद्ध हेतू असा आहे की या कुडाळ तालुक्यातील दुर्गम भागातील विशेषतः विद्यार्थिनी ज्या आहेत, मुली ज्या आहेत, त्यांना शैक्षणिक क्षेत्रात प्राधान्य देऊन आज इंजिनिअरिंग क्षेत्रात कोकणातील मुलींचा जास्तीत जास्त प्रभाव वाढावा या संकल्पनेतून मुलं आणि मुली दुर्गम भागातून कुडाळ या बसस्थानकाच्या बाजूला गोळा होऊन जर आम्ही ती व्यवस्थित प्राधान्य देऊन त्यांना सेवा उपलब्ध करून दिल्यास आज जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होणार आहे. ही भविष्याच्या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील गावागावातून शैक्षणिक क्षेत्राची प्रगती व्हावी या उद्देशाने आम्ही हे कार्य चालू केले आहे. गेल्याच महिन्यात साधारणतः जून महिन्यात मालवण ते ओरस इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत बस सेवा सुरू झालेली आहे. भविष्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत शैक्षणिक क्षेत्रातल्या त्यांच्यावर सखोल दृष्टीने अभ्यास करून त्यांना चांगल्याच शैक्षणिक सुविधा द्याव्या ह्या उद्देशाने जयवंती बाबू फाउंडेशन MITM इंजिनिअरिंग कॉलेज भविष्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्या प्रगतीतून आपल्या जिल्ह्याचा, देशाचा, राष्ट्राचा विकास करावा हा त्याच्या मागचा आमचा उद्देश राहील. धन्यवाद. जिल्हा महिला व बाल रुग्णालयात आता गरजू रुग्णांना डायलिसिसची सुविधा उपलब्ध झाली आहे. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी 10 बेडच्या अद्ययावत डायलिसिस युनिटचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी किडनीच्या विकारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. या डायलिसिस युनिटमध्ये रुग्णांसाठी RO प्लांट आणि रिप्रोसेसिंग युनिट देखील सुरू करण्यात आलंय, ज्यामुळे डायलिसिस प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि प्रभावी राहील. यावेळी आमदार निलेश राणे यांच्यासोबत शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर संजय वाळके, दादा साईल, दीपक नारकर, कुडाळ गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर,
संजय पडते, राकेश कांदे, आबा धडाम, आना भोगले, संदेश नाईक, राजन भगत यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। ही सुविधा जिल्ह्याच्या आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण भर घालणारी आहे। डायलिसिस मध्ये सध्या 7 मशीन वर्किंग आहेत, त्यातल्या 2 मशीन ह्या पॉझिटिव्ह साठी रिझर्व्ह आहेत आणि बाकीच्या 5 मशीन ह्या सर्वसाधारण रुग्णासाठी खुल्या आहेत आणि सर्व 7 मशीन चालू आहेत सध्याच्या। किडनी डायलिसिस मध्ये ज्या काही 10 डायलिसिस मशीन आहेत त्याच्याबरोबर एक आरओ प्लांट व डायलायझर रिप्रोसेसिंग युनिट हे पण प्रस्थापित झालेलं आहे। याच्यामुळे काय होईल तर ह्या 10 डायलिसिस युनिट पैकी 3 डायलिसिस युनिट हे जे पॉझिटिव्ह पेशंटसाठी आहेत की जे HIV पॉझिटिव्ह आहेत, HbAg पॉझिटिव्ह आहेत व अन्य रुग्णांनी जे खूप जास्त रुग्ण जर आजारी असतील तर त्या पेशंटसाठी रिझर्व्ह ठेवलेली आहे। कारण त्या पेशंटची शक्यतो हेळसांड होते की ज्या ठिकाणी कोणी प्रायव्हेटमध्ये व इतर ठिकाणी कोणी त्याचं डायलिसिस होत नाही, तर अशा पेशंटसाठी आपण 3 डायलिसिस मशीन रिझर्व्ह ठेवलेले आहेत व 7 डायलिसिस मशीनमध्ये सध्या या घडीला आपल्याकडे 16 रुग्ण ट्रीटमेंट घेत आहेत। या रुग्णामध्ये ज्यांचं मूत्रपिंड निकामी झालेलं आहे अशा पेशंटसाठी हे डायलिसिस मशीन उपयोगी असतं। पण मला अजून एक आवाहन करावं असं वाटतं की मूत्रपिंड निकामी होण्यासाठी जे काही पेनकिलर ज्या गोळ्या ऑन द काउंटर खातात किंवा लोक डॉक्टरांचा सल्ला न घेतात तर ते कमी करावं, कारण ते एक मेन कारण आहे की किडनी मूत्रपिंड निकामी होण्यासाठी। व जे काही रुग्ण या ठिकाणी डायलिसिसमध्ये आपल्या रुग्ण ट्रीटमेंट घेतात ते पूर्णतः निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही। तंत्रज्ञ आहेत, एक स्टाफ नर्स आहे व एक हेल्पर आहे, त्याप्रमाणे 4 स्टाफ राऊंड द क्लॉक करत आहे। सध्या 2 सेशन सुरू आहेत, सकाळ मॉर्निंग आणि इव्हिनिंग। या दोन्ही सेशनमध्ये पेशंटची ट्रीटमेंट केली जाते। जे काही इसेन्शियल ड्रग लिस्ट आहे जी शासनातर्फे घेतली जाते त्या सर्व रुग्ण आपल्या सर्व रुग्णालयामध्ये उपलब्ध असतील आणि जर समजा एखादा इमर्जन्सी लागेल तर तिथल्या मेडिकल सुपरिटेंडेंटला 5,000च्या आतमध्ये खरेदी करण्याचे त्यांना अधिकार दिलेले आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातही सुमारे 700 ते 800 तरुण कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं सरकारकडे प्रलंबित आहे। त्यामुळे तरुण कंत्राटदारांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये आणि सरकारकडून कंत्राटदारांचे पैसे मिळावेत यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुक्रवारी नरडवे चौक येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं। यावेळी महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला। या आंदोलनाला माजी आमदार वैभव नाईक, शिवसेना नेते सतीश सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। त्या ठिकाणी त्याची बिलं न मिळाल्यामुळे तो कर्जबाजारीला कंटाळून त्याने जलजीवनची असतील, बांधकाम विभागाची असतील वेगवेगळी कामं केलेली होती आणि त्याची बिलं न मिळाल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे। त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील असतील, तर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्या नावावर काम नाही आहे, पण मला वाटतं त्याला सबलेट केलेलं काम होतं। म्हणजे ज्या मुख्य ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो सबलेट केलेल्या ठेकेदाराचे पैसे देऊ शकतो नाही आणि त्याचे पैसे न मिळाल्यामुळे जे सप्लायर होते त्यांनी त्याच्या मागे तगादा लावलेला होता की तू आमच्या घेतलेल्या मालाचं जे असेल पाईप असेल, सिमेंट असेल त्याचे पैसे कधी देणार, आणि त्या तगादा लावल्यामुळे त्या तगाद्यामुळे त्याने त्याची आत्महत्या केलेली आहे। आणि म्हणून आज जरी अजित पवार किंवा गुलाबराव पाटील जरी सांगत असतील की त्याच्या नावावर कोणतेही अधिकृत त्याच्या नावावर काम नाही, पण तुमच्या ज्याच्या नावावर तुम्ही काम दिलं त्या मुख्य ठेकेदाराने त्याला सबलेट केलेलं काम होतं हे त्यांनी कबूल केलेलं आहे। आणि म्हणून मुख्य ठेकेदारांचे ज्यांनी रजिस्ट्रेशन आहे, ज्यांच्या नावाने काम दिलेलं होतं त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकत नाही आणि म्हणून सबलेट झालेल्या ठेकेदाराला पैसे मिळाले नाही आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भयानक परिस्थिती आहे। जलजीवनची कोट्यावधीची कामं झालेली आहेत किंवा काही कामात अपुरी आहेत, त्या ठेकेदारांचे पैसे मिळत नाही आहेत, बांधकाम विभागाचे पैसे मिळत नाही आहेत। विशेषतः या ठिकाणी असलेले कार्यकारी अभियंता तत्कालीन सर्वगोड यांनी निवृत्तीपूर्वी मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये असलेल्या SR मध्ये त्यांनी जी
मला वाटतं करोडो रुपयाची कामं दिली आहेत. मला वाटतं भविष्यात ही कामांचे पैसे मिळतील याची काही गॅरंटी नाही आहे. असलेले अधीक्षक अभियंता मध्यंतरी आले होते मिलिंद कुलकर्णी, त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली आणि म्हणून ह्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीने हर्षल पाटील होऊ नये अशी शासनाची जर भावना असेल तर त्यांनी असलेल्या जिल्ह्यातील ठेकेदारांची सर्व प्रकारची बिलं त्यांनी त्या ठिकाणी काढावीत आणि आत्महत्या करू नये असं वाटत असेल तर सर्व घटना याचं समुपदेशक म्हणून जिल्ह्यामध्ये ठेकेदाराने त्यांनी समुपदेशन करावं की काय कोणी आत्महत्या करू नये म्हणून, कारण त्यांनी बरीचशी कामं त्या ठिकाणी SR मध्ये जॉब नंबर दिलेले आहेत आणि म्हणून आज हे उदाहरण सांगलीचं हर्षल पाटील आहे. या ठिकाणी त्याला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. अर्पण करण्यामागचा उद्देश एकच आहे की या शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये जी कामं दिलेली आहेत, मला वाटतं जलसंधारणमध्ये असतील, जलजीवनमध्ये असतील, BNC मध्ये असतील, त्यांची बिलं देऊन भविष्यात होणाऱ्या आत्महत्या त्या शासनाने थांबवाव्यात म्हणून आज आम्ही हर्षल पाटील याला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने, ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतोय. महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडून आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या घोषणा केल्या आणि वेगवेगळी कामं संपूर्ण महाराष्ट्रात सुरू केली आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मागच्या कामाचे पैसे असताना नवीन कामं फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केला आणि नवीन कामं केली. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी जलजीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे आज जवळजवळ 173 ठेकेदारांची 24,63,00,000 रुपये ही थकबाकी बिलं रेकॉर्ड केलेली आहेत. बिलं रेकॉर्ड करायच्या ऐवजी आणि असतील म्हणजे हर्षल पाटील जसे आत्महत्या केली तशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सुद्धा 173 आत्महत्येच्या दावामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये 80,000 कोटी रुपये थकीत आहेत ठेकेदारांचे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ ह्या डिव्हिजनचे 120 कोटी रुपये आणि त्या डिव्हिजनचे 100 कोटीपेक्षा जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे, जॉबचे पैसे. त्याचबरोबर आमदार फंड, ज्या आमदार फंड असतात नियोजनचे पैसे असतील ते आधी ऍडव्हान्स येत असतात म्हणून त्यांचे सुद्धा कोट्यावधी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठेकेदारांचे देणे आहेत. आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतीने आपल्या नावावर कामं घेतली आहेत परंतु ग्रामपंचायतीने सामान लोकांकडनं घेतलंय, क्रेडिटवर घेतलं, आपला फंड घातलाय परंतु ग्रामपंचायतीचे सुद्धा अजून कोट्यावधी रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे अजूनही पेंडिंग आहे. त्याचबरोबर राज्यात आपण बघित असाल की राज्यामध्ये अधिवेशनं झाली, 3 अधिवेशनं झाली परंतु एका अधिवेशनामध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाही. PWDच्या पैशात तरतूद झाली नाही. आज शेतकऱ्यांचा म्हणजे सावंत साहेब सांगितलं त्या शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून विम्याचे पैसे गेल्या वर्षी द्यायला शेतकऱ्यांनी आपला हप्ता, सरकारने आपला हप्ता भरला आणि त्यामुळे ह्या सरकार मात्र दुसरीकडे आज हायब्रिड एन्युटीची कामं होती जी जवळजवळ 14,000 कोटी या राज्यामध्ये हायब्रिड एन्युटीची कामं होती. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त हायब्रिड एन्युटीची कामं आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर देवगड, विजयदुर्ग, निपाणी आणि नांदगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हायब्रिड एन्युटीवर प्रोग्राम करतो. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्यांना मात्र मोबिलायझेशन ऍडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे. म्हणजे हजारो कोटी रुपये मोबिलायझेशन ऍडव्हान्स म्हणून 5,000 कोटीपेक्षा जास्त पैसे मोबिलायझेशन ऍडव्हान्स म्हणून त्यांना दिले आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम सरकारने केलेली वस्तुस्थिती आज कागदावर आलेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री सांगतायत, इथे सत्ताधारी सांगतायत, इथे खासदार सांगतायत की कामं आम्ही विकास केला परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत. खरं तर ही नावं आता आणि काही लोकांना प्रश्न होते की आमच्या पक्षाचे आणि मग तुम्हाला पैसे देतो, ते पण झालं नाही. आणि त्यामुळे या सरकारचा विषय व्यक्त करण्यासाठी त्याचबरोबर महाराष्ट्राच्या अर्थमंत्री आहेत. खरं तर मांदाने त्यांचा ही योजना सुद्धा बंद केली आहे. काही त्यामध्ये सुद्धा आता आत्मनिर्भरचे पैसे आहेत कारण काही लोकांनी ऍडव्हान्समध्ये ते अवजारे घेतली आहेत, घरं होमस्टे ऍडव्हान्समध्ये बांधले, त्यांना सुद्धा आता पैसे सरकारने हातवरती केले. त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतोय. खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या ठेकेदारांनी यापुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करायचं त्यावेळी आव्हान या ठिकाणी करतो आणि हर्षल पाटीलला आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाटतो. आणि एखाद्याच्या मृत्यूने खरं तर मृत्यूने तरी सरकार जागा होणार काय हा आमचा सवाल या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी श्रद्धांजली करून आम्ही या ठिकाणी थांबतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
राज्यातील मत्स्यखाद्य उत्पादकांना मिळणार दिलासा। महायुती सरकार तुपाशी, कंत्राटदार उपाशी। आणि कुलगुरू डॉक्टर संजय भावे बनले कर्नल कमांडर। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।